आपण आता आहोत जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथे. दर्शक हो, रिफायनरीच्या समर्थनार्थ अनेक समर्थक या ठिकाणी एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत स्थानिक शेतकरी जे आहेत त्या ज्याच जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर यांच्याकडे आपलं निवेदन देणार आहेत. काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे थेट जातोय. सर, काय सांगाल, आता तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहात समर्थनार्थ, नेमकं निवेदनामध्ये काय म्हटलंय? आम्ही निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की आम्ही सगळे जे शेतकरी आहोत, विशेषतः बारसू, सोलगाव, धुकेश्वर, पन्हाळा या ठिकाणी सगळे शेतकरी आलेले आहेत आणि आमच्या जमिनी जवळजवळ आम्ही इथं आलेलो आहोत. 1000 एकर जमिनी ह्या आमच्या इथं आम्ही द्यायला तयार आलेलो आहोत. विशेषतः आमच्या भागामध्ये गैरसमज पसरवलेला आहे की या रिफायनरीपासून फारच काही होणार आहे, वेगळा लोकांना त्रास होईल. पण हा निव्वळ लोकांचा गैरसमज आहे, तो आम्ही दूर काढतो. आणि लोकांचं असं आता मी म्हणणं आहे की लवकरात लवकर या जमिनीचा दर शासनाने जाहीर करावा. आसपासचे जे जमीनदार आहेत ते जमीन नाही देतील आणि हा प्रकल्प आम्हाला हवा आहे, कारण इकडूनच या प्रकल्पाने राजापूर तालुका आणि जिल्ह्याचं कायापालट होणार आहे. तरुणांना रोजगार मिळतील. त्याचबरोबर यापूर्वी देखील 2500 एकर जमिनीची संमतीपत्र देखील देण्यात आली होती. हो, बरोबर आहे. आणि आता जवळजवळ तेवढीच संमतीपत्र हे आता आमचे जे पंढरी आहेत बारसकर त्यांच्याकडे दिलेली आहेत, पंढरी आंबेडकरांकडे. आणि लोकांचा विरोध हा ज्यांच्या जमिनी नाहीत तेच विरोध करतायत. जे प्रत्यक्ष शेतकरी आहेत त्या सगळ्यांनी आपली मनाची तयारी दर्शवलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे शासनाला की आपण लवकरात लवकर ही कारवाई सुरू करावी. सर, विरोधकांना नेमकं काय उत्तर? विरोधकांनी खरं म्हणजे विरोधासाठी विरोध करू नये, समजून घ्यावा. त्याच्यामध्ये निश्चित काय आहे, त्याच्यामध्ये खरोखरच प्रदूषण आहे का हे समजून घ्यावा. कारण असमंजसपणामुळेच ते विरोध करतायत. पण मला असं वाटतं की त्यांचा विरोध आता हळूहळू मावळायला लागलेला आहे आणि तेही आमच्याबरोबर येतील नक्की. रिफायनरीच्या समर्थनार्थ काही महिला देखील आपल्यासोबत आहेत, स्थानिक महिला देखील आपल्यासोबत आहेत. मी त्यांच्याकडे जातोय. मॅडम, काय सांगाल, तुमचं रिफायनरीकडे तुमचं पुढचं मागणं काय? रिफायनरीकडे पुढचं मागणं असणार आहे. आम्ही आधी मुळात शेतकरी आहोत सर्व, आणि आम्ही महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री, आणखीन आमचे सर्वांचे लाडके पर्यटन मंत्री आमचे आदित्य ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज जे एवढे सगळे शेतकरी जमलो आहोत, त्या आमच्या ज्या जमिनी आहेत त्या वाढदिवसाच्या निमित्ताने रिफायनरीला आम्ही त्यांना एक बहाल म्हणून आज वाढदिवसाचं बक्षीस म्हणून आम्ही आज त्यांना देण्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेले आहोत. तर आदित्य ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे, परंतु रिफायनरीसाठी आमच्या ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या आम्ही जमिनी या ठिकाणी रिफायनरीसाठी बहाल करणार आहोत. आणि ज्या रिफायनरीमुळे निश्चितच स्थानिक लोकांना रोजगार मिळणार आहे. निश्चितच स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये या ठिकाणी बदल होणार आहे. त्यामुळेच रिफायनरी जी आहे ती या ठिकाणी धोपेश्वर येथे होणं या ठिकाणी आवश्यक आहे. चिन्मय खुगळे, कोकणशाही, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.